मी घेतलंय बांगडा थाळी, कारण हे बांगडे एकदम फ्रेश मिळतात. दीपालीने घेतल्या ना सुरमई थाळी, सुरमई छोटे पण फ्रेश आहे. फ्रेश हा. आणि ह्याने घेतल्या प्रॉन्स थाळी. तर आम्ही 3 थाळी घेतलं. हया उसळ पाव हे आमच्या वेंगुर्ल्याचे चौकोनी पाव जे वेंगुर्ल्यातच गावतात, बाहेर नाही का गावात आणि हे नॉर्मल पाव. त्यानंतर समोसो, वडापाव, भजी आणि उसळ पाव, खोबऱ्याची वडी, तिळाचे लाडू, रव्याचे लाडू, हालिमचे लाडू. आम्ही आता जातो बोटिंग करू. गळ, कोकमा, हे बघा, तांदूळ उकडे आणि गावठी पोहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, गोवा फिरून फायनली आम्ही आमच्या वेंगुर्ल्यात इलेलो असो दीपालीच्या गावात. तर आज दीपाली आमका आपलो गाव फिरवणारा, म्हणजे हय काय काय खाऊक मिळता, कारण दीपालीचा कॉलेज वेंगुर्ल्यातच झाला, त्यामुळे हय वेंगुर्ल्यात काय काय स्पेशल खाऊक मिळता तर आज आमका देणारा. तर खाऊक तयार असना तुम्ही? तर मंडळी चला. आणि त्याशिवाय वेंगुर्ल्याचा क्रॉफर्ड मार्केट पण फिरणार आहोत, सत्य आहे. चला लेट्स गो गाईज. पण त्याच्या अगोदर आम्ही आता दीपालीच्या आईच्या घरी जातो. दीपालीच्या आईचा घर बांधतात, त्यामुळे थंय राहूक जागा नाही, त्यामुळे आम्ही ह्या होमस्टे का आम्ही राहलो 2 दिवस आणि उद्या जाणार आम्ही मुंबई का. त्यामुळे आजचा दिवस वेंगुर्ल्याच्या नावावरती. चला आता दीपालीच्या आईक भेटूया आणि आपले जाऊया. तर मंडळी, आम्ही आता बाजारपेठेत जाऊसाठी हय रिक्षा पकडू गेलो. रिक्षा अजून काय भेटली नाही आणि आता वाजले 10:30 आणि नाश्त्याचा टाइम झालेलो हा. तर दीपाली नाश्ता खाई देणार आमका? वेंगुर्ल्याचा काय फेमस आहे? काकाचा फेमस वडापाव आहे ना आपल्या. म्हणजे माझ्या? हो, तुमच्या. तर म्हणजे आमच्या काकाचो वडापावचा स्टॉल आहे आणि थंय भारी, म्हणजे या वेंगुर्ल्याचा फेमस आहे ना. हो, वेंगुर्ल्याचा फेमस आहे वडापाव, मिसळ बिसळ सर्व मिळतं. रिक्षा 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 नाही म्हणता. तर थंय पहिला आम्ही नाश्ता करणार आहोत. काय नाश्ता कसा आणि त्याची टेस्ट काय ती पण तुम्हाला सांगतो दीपाली. आणि त्याच्यानंतर दीपाली बाजारपेठेमध्ये काय काय खाऊचा हा स्पेशल ऑथेंटिक किंवा लोकल फूड त्या सर्व दीपाली आमका देणार आहे. पण दीपाली त्याच्यात माझा एक फेमस आहे की शिरसाडांचा हे खरवस ह्या माझा लय फेमस आहे. त्यामुळे आम्ही जातो, पहिला जाऊन आधी शिरसाडांचा खरवस घेऊया, लय भारी लागतं आणि त्याच्यानंतर नाश्ता करू जाऊया. तर आमका हे रिक्षा नाही भेटली, पण आमका एक गाडी भेटली आणि त्या गाडीने आम्ही जातो बाजारपेठेत. चला. तर म्हणजे पहिला दीपाली खाई घेऊन जाता आता शिरसाट खरवस. तुमचं खरवस खाऊ का? चला शिरसाटांकडे एक खरवस खाऊ. हा काय बघा आधी. तर म्हणजे आम्ही आता इलो शिरसाटांच्या दुकानात खरवस खाऊ. गावाले खरवस हा की नाही? आई शपथ, आम्ही खरवस खाऊसाठी तर इलो एवढ्याला. 11 वाजता येणार. हा ना, हानुकच सांगा जरा प्लीज. चला 11 वाजता खरवस येत, तोपर्यंत मी सांगते 11. ओ आमका ठेवा, येतो आम्ही 11 वाजता. 2 पॅकेट अर्धा किलो, पाव किलोचे 2 ठेवून द्या. आणि आज हानुकच सांगा. तर मंडळी, दीपाली आमका घेऊन इला हॉटेल अक्षता. तर बघूया आज काय काय रेडी आता. वडापाव, समोसा, कांदा भजी आणि उसळ पाव. चला काय खाऊ या काय पण काय घेतला, उसळ पाव की वडापाव? उसळ पाव, कांदा भजी. कांदा भजी पण गरमागरम हा चालू. तर चला मंडळी, आपण जाऊया. तर मंडळी, वेंगुर्ल्यातला फेमस हॉटेल अक्षताचा नाश्ता दाखवते येवा. हया उसळ पाव हे आमच्या वेंगुर्ल्याचे चौकोनी पाव जे वेंगुर्ल्यातच गावतात, बाहेर नाही का गावात आणि हे नॉर्मल पाव. त्यानंतर समोसो, वडापाव, भजी आणि उसळ पाव. येवा नाश्ता करू. तर टेस्ट कशी आहे ते आम्ही तुमका सांगतो आणि तुम्ही पण मग येऊ शकता. आणि मी घेतोय वडापाव. हे बघा, जराशी चटणी टाकलंय आणि ह्यो वडो आणि ह्यो मी खात आहे. आम्ही काय एक नंबर चव आहे. भजी. तू मिसळ खाता ना, खा. तर दीपाली टेस्ट कशाची चांगली आहे? एक नंबर.
चौकोनी पाव चौकोनी पाव आणि हे कटवडा उसळ घरगुती हा घरगुती उसळ एकदम हम्म. आमच्या काकाच्या हातची हे बघ काका आमचं काका आणि अक्षता पण आहे. मालकीन हॉटेलची हॉटेल अक्षताची मालकीण अक्षता स्वतः काम करता. ही माझी आत्या चल आत्ते आणि काका चल चला हो हो केला त्यांचे फेमस आहे आमचे वडापाव चला चला मग दीपाली आता काय आता शिरसाटाकडे खरवस खाव चला चला हेंका तिथे मी आज शिरसाटांचो खरवस चला. तर म्हणजे तुम्ही गर्दी बघू शकतास किती आहे ती शिरसाट कळलं असं आम्ही कशा काय येत होते. विचार आमचं खरवस शिलो काय होय. खरवस सोडून अजून काय स्पेशल काजूगर नको रवा लाडू रवा लाडू आणि हे कसले लाडू मोदक आहेत आणि हे लाडू कसले गव्हाच्या पिठाचे लाडू गुळातले गव्हा हा हा ओ तिळाचे लाडू दे तिळाचे बस बस गव्हाच्या पिठाचे लाडू हे फेमस आहेत आणि काय तिळाचे यांच्याकडे मोदक तिळाचे लाडू आणि काय आंबा बर्फी काजू चिवडो परत हे अनारसे आणि हे काय पिवळा आलेपाक ते आलेपाक पण गुळाचा गुळाची खोबऱ्याची वडी तर सर्व हे मिळता हवा तर तुम्ही खाऊ शकता हे बघा आलेपाक दीपाली काय काय घेतलं मग या काय काय घेतलंय दाखव खोबऱ्याची वडी तिळाचे लाडू रव्याचे लाडू हालिमचे लाडू आणि मेन म्हणजे खरवस खरवस हा बरा सगळा खरवस वर ठेवा फक्त आणि मेन आणि म्हणजे गर्दी एवढी हा ना बापरे. टेस्टच भारी आहे यांच्याकडे लय गर्दी असते आणि दीपाली हे पण आपलं आंबा वडी आंबा बर्फी आंबा बर्फी ती पण आंबा बर्फी खाता हवी जे आणि खरवस तर हयच खाऊक सुरुवात केल्याने हो बघा. तर दीपाली मग आता काय आता काजूगर ते पण बोलेकरांचे वेंगुर्ल्यात फेमस काजूगर बोलेकरांचे चला चला बोलेकरांचे काजू म्हणजे आमचे फेवरेट आणि हे का क्वालिटी काय आहे ती आणि क्वालिटी आणि काजूगरची क्वालिटी बघूची तर फक्त बोलेकरांकडे बोलेकरांचे आणि सर्वात म्हणजे आमच्या स्वीट फॅमिलीचे फेवरेट म्हणजे हे काजू सालावाले पण ते पण ड्रम रोस्टेड हा काका हे कसले आहात ड्रम रोस्टेड सालाचे ड्रम रोस्टेड आणि हे स्पेशल आहेत आणि ड्रम रोस्टेड काका दरवेळी 1-2 महिन्यानंतर डायरेक्ट डोंबिवली का 1 किलो पाठवत असता तुमका पण हवे असले तर काका पाठवीत हा मुंबई हवे असेल तर ऑर्डर करा नंबर टाका देऊ आम्ही देव आणि हेच मागवा हे भारी हे लागतं भारी ड्रम लागतं, रोस्टेड drum roasted. स्पेशल तर सर्व आमचे सबस्क्रायबर आहेत भरपूर भेटतात Thank you. अनंत अरे बापरे अनंतामध्ये बिल्डिंग नंबर 4 आम्ही 17 मध्ये आता हिने दाखवलं म्हणून ते पण ते बघायचं. माझं माहेर ना वेंगुर्ल्यात हा, माझं पण माहेर वेंगुर्ला. उपादांड्यावर यांचं घर आहे सात म्हणजे. मंदिर हा माझं हा माहेर वेंगुर्ला. मी उपादांड्यावर मग दीपाली आता काय आता वेंगुर्ला क्रॉफर्ड मार्केट चला प्रॉफिट मार्केट फिरवता चला हा दीपाली सांग आगळ कोकमा ही बघा तांदूळ उकडे आणि गावठी पोहे वा काय मस्त होय ते घेऊ. आणि हे काय कोकमा हे आपला चिंचेचा आंबाट चिंचेचा आंबाट गरे मसाले मसाले हे बघ कुळदाचं पीठ हे मसाले हे चिंचेचा आंबाट आहे ना हा. सांडगी मिरची भरली सांडगे मिरची आंब्याचा साठा मुठला ते. आणि ही भाजी पण तर म्हणजे हय कोकणी मेवा लय भेटता तो हय बघा तुम्ही बघू शकतास हे बघा कलिंगड फणस आंबे हे आंबे खायचे खायचे सांगा बघू. हे बघा हे आंबा केशर आंबा आहे. याला केशर आंबा बोलतात हा याला मानपूर आंबा बोलतात तो फणस आहे कापा कापा आणि रसा फणस भेटतात हा कापा माझ्याकडे फणस आहे
ही छोटी बीट हापूसची. हा केशर आहे, हा हापूस आहे. आणि रत्न हापूस होता तो खपला, पण आंबा मस्त टेस्टी आणि गोड असतो आंबा, चांगल्या प्रतीचा. आणि ही भाजी आहे वाली शेंगा, गावठी शेंगा, मिरच्या, गावठी मिरची. सर्व अक्षरशः गावठी माल आहे आणि आंबे सर्व प्रकारचे आहेत. आणि आंबा पोळी आहे. आंबा पोळी पण आहे हे बघा. आंबा पोळी. आंबा पोळी पण आहे. आणि कलिंगड बघा ह्या बघू पण मिळत नाही मुंबई का ते असं उडतंय. जिया आडवशाल. उचलणार नाही. उकला तू, कळीगड घ्या. बाबा माझे कंबार मोडली. हा, हे कळीगड बघ. हा कलिंगड बघा काय क्वालिटी आहे त्याची बघा. किती एवढा किलोचा? किती किलोचा असणार तरी 4 किलोचा असा नाही नाही 5-6 किलो आहे. 5-6 5-6 किलोचा तर जड वाटतं. जियाक आमच्या उचलणार पण नाही. जिया ए धर धर बाबा. अरे अरे, अरे. पाडून पाडून. आता घ्यावा विकत. या बघा जियान टाकला फोडून. हो, ह्या आंबा पॅक करून देवा. फोडल्या जियाला नाही. आमच्या बोलल्याल्या आता घ्यावचं पडणार. या खाणारला घेऊया ना. पार्सल दिवा करून चला. पार्सल देवा आता. वेगळा खायची आता ही ही गावठी. गावठीच आहे ना. बघा किती किलो आता. अशा नाही आता किती किलो काय. काय आता पिशवत भरून ठेवा. दुपारी घ्यावा 2 वाजता ना. आता आम्ही नंतर 2 वाजता. किती रुपये त्याचे? आता काय 100च घ्या. 150-200 आहे. हा ते 100 रुपये. फोडल्यामुळे जे तुझ्या फोडल्यामुळे 100 रुपये आणि कलिंगड खाऊ त्याची किंमत भेटले. कमी झाली. हे घ्यावा. रत्नापूर आहे आंबा आहे. रत्ना हापूस सांगितले कसले आंबे? रत्नापूर. हे रत्ना हापूस आहेत. म्हणजे आपण हापूसचे पण किती प्रकार आहेत ते बघा. ह्यो रत्ना हापूस हा, वेंगुर्ला हापूस, देवगड हापूस सर्व आहे मिळतात. म्हणजे वेगळंच आहे. ह्याची टेस्ट आम्ही अजूनपर्यंत बघितली नाही. हां स्मेल वेगळं आहे त्याचं. आणि पायरी नाही का तुमच्याकडे? पायरी संपली. पायरी संपली. ओके. तर मंडळी ह्या शॉपमध्ये मिळता आमच्या कोकणातलो अस्सल मेवो. तो काय काय हा तो विचारून घेऊया आपण. काय काय हा? ही नवीन कोकम आहेत ही नवीन कोकम. आणि ही जुनी कोकम आहेत. हा कलर मध्ये फरक दिसता. नवीन कोकम आहेत ना. ती लाल दिसणार. हे बघा. हात पुढे हात पुढे करा. नको नको नको. नाही, हात अरे मग हात धुवून पाणी नाही. कॅमेरा हात दूध वाजव. हा हा नवीन कोकम नवीन कोकम आग दाखवा हे दाखवा. बघ. ह्यो नवीन कोकम आणि जुनं किती हाता बघा. हा आणि दुसरा जुन्याचा दाखवतोय. हा, थांबा थांबा हापूस आणि जुन्याचा रस. हा जुन्याचा बघूया. आणि जुन्याचा बघा काळा. हे नवीन जुना हे बघा. नवीन जुना नवीन. हे नवीन आता तर मिक्स झालं त्यामुळे. मिक्स झालो. आणि नाहीतर मग हा, हे जुना जुना ह्यो जुनो आणि हा नवीन आणि नवीन बघा. बघा. ओ खावा जाऊन का काळो दिसताय लाल. खाओ. म्हणजे 30 रुपये, 50 तोंडात पाणी सुटला माझ्या. 30 रुपये 50 दोन घ्या. 30 रुपये 50 तर दोन. म्हणजे आणि हाय काय काय हा? मुठ्याल कोकम तेल गावठी भिंड. तांदूळ. आणि काय काय आहे तुमच्याकडे? तुम्ही इला ते गरजे टाइम मग हात बुडवा तिकडे जाऊन बालदीत बुडवा जाऊन. ते बघा दाखवा. आणि हात धुतलंय तर हे बघा सर्व स्वच्छ म्हणजे केमिकल नाही काय नाही. नाही तर केमिकल असतं तर हातात कलर लागलो असतो. आणि हे असे म्हणजे शॉप भरपूर आहेत. ते गावठी सर्व सामान मिळतं. हे बघा कोकमा, उकडे तांदूळ, हे बघा पोहे, रव्याचे हे लाडू. आपलं बटर कोकणी बटर हे माहीत आहे काय? अमूल बटर यांका माहीत आहे. हां याचं तेल काढतात आणि भाकरीसोबत खायचं. एकदम हेल्दी आहे. आणि हे एकदम नाचणी हे बघा गावठी नाचणी, गावठी खोबरी, हो दाखव. गावठी खोबरी. मसाले आणि ह्या आहे हे पिठी आम्ही वापरतो हा गगनगिरीची. आणि ही आम्ही कुळीत पीठ वापरतो. पिठी बनवतो. पिठी बनव टेस्टी बनता याची. हो ही वेल कसली आहे? ही वेल कसली आहे? हां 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 त्याची आहे ते. माका वाटला गरुड वेल. तर आता दुपार झाली म्हणून दीपाली घेऊन हिला वेंगुर्ल्याच्या फेमस श्रद्धा कोल्ड्रिंक्समध्ये लिंबू सरबत पिऊ. चला तर म्हणजे आम्ही पितो लिंबू सरबत. दीपालीनं आणल्या ना. बघूया टेस्ट कशी आहे ते. टेस्टी एकदम टेस्टी आणि झरझरीत एकदम. तर दीपाली आता 1 वाजलो आहे. हो बघा मग आता खाई नाही तर जेव का? समर्थ भोजनालय. समर्थ भोजनालय ह्या बघा. हे समर्थ अस्सल भोजनालय मालवणी घरगुती जेवण. घरगुती जेवण हा.
थंय दीपाली नेता चला. तर म्हणजे फायनली आमचा हे जेवण इलेला. मी घेतलंय बांगडा थाळी, कारण हे बांगडे एकदम फ्रेश मिळतात. दीपालीने घेतल्या ना सुरमई थाळी, सुरमई छोटे पण फ्रेश आहे. फ्रेश हा. आणि हाय ह्याने घेतल्या प्रॉन्स थाळी. तर आम्ही 3 थाळी घेतलं आणि आता कशी टेस्ट आहे बघूया चला. तर म्हणजे टेस्ट भारी आहे, कारण ह्या साराचा तिरफळा घातलेल्या आहेत. हे बघा बांगड्याचा बांगड्याचा तिखला आणि तिरफळा घातलेल्या आहेत, त्यामुळे भारी आहे. कोबीची भाजी पण एकदम ऑथेंटिक आहे, कोकणी स्टाईल. फुलकडी बघूया. फुलकडी पण मस्त आहे. तर म्हणजे आमचा जेवण झाला आणि आम्ही आता जातो घरा का नाही. हाय थोडा फिरतो आणि जियान कलिंगड फोडल्या ना, त्या कलिंगड घेऊया आधी आणि खरवस पण घेऊया. काही ठेवूक दिलं होतं फ्रीजमध्ये, तो पण घेऊया चला. तर फायनली आम्ही आमच्या होमस्टे का येऊन पोचलो. आमचं होमस्टे घेऊया आता. तर म्हणजे आम्ही दुपारी जेवलो आणि परत होमस्टे का आमच्या इलो आणि इथे जरा आराम केलं आणि परत आता निघालो. आता दीपाली खाई घेऊन चालला. आज काय देणार? कोल्ड्रिंकमध्ये कोल्ड्रिंक्समध्ये राजश्री कोल्ड्रिंकमध्ये ती फेमस आहे तुम्ही. फालुदा आणि कॉकटेल. आणि नंतर बंदरावर. बंदरावर चला. म्हणजे आजचा दिवस आमचं बंदरात गेल्यानंतर कंप्लीट होईल. पण त्याच्या अगोदर आता आम्ही जातो भेटवस्तू घेऊन तिच्या आईकडे, दीपालीच्या आईकडे, माझ्या सासूकडे चला. तर म्हणजे दीपालीच्या आईकडे आम्ही गेलो, भेटलो. पण ते घराचं काम चालू आहे, ती त्या कामात बिझी होती आणि सर्व डोंबार वगैरे होतो, त्यामुळे आम्ही शूट नाही केलं. बघू आम्ही आता भेटलो जातो आता. तर मंडळी आमचा जेवण खाऊन झाला, आराम करून पण झाला. आता दीपाली खाई नेता विचारूया. दीपाली खाई नेता वेंगुर्ल्याचा फेमस राजश्री कोल्ड्रिंक मध्ये चला. चला म्हणजे या. तर हे पिस्ता कॉकटेल आणि ड्रायफ्रूट फालुदा. पिस्ता कॉकटेल आणि ड्रायफ्रूट फालुदा. ड्रायफ्रूट फालुदा. तर म्हणजे पिस्ता कॉकटेल आणि ड्रायफ्रूट फालुदा तिला मी टेस्ट करते फक्त, नंतर ही खाऊक तयार आहे. तर हे आहे कॉकटेल पिस्ता. खूप टेस्टी आहे. आणि हे बघूया त्याच्या सब्जा वगैरे आहे आणि ड्रायफ्रूट आहे. गोड कमी आहे, हे जास्त गोड आहे. भावी कसा? तर म्हणजे फायनली दीपाली आमका बंदरावर घेऊन इला आणि आम्ही बंदरावर जातो. तो पण स्पॉट चांगलो आणि नंतर हाय ब्रिज पण आहे, हो बघा या साईड का. त्या ब्रिजवर पण जाणार. पहिले हाय जातो, फोटोशूट करतो आधी. म्हणजे फायनली आम्ही बंदरावर इलो. तर चला जाऊया. म्हणजे पूर्ण व्ह्यू वगैरे भारीच आहे. तो बघा आय लव वेंगुर्ला, स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला. हा बघा लाईट पेटली आहे. तर म्हणजे हे सुंदर वेंगुर्ला बंदर आणि हो सीलिंग खरंच भारी वाटतं. आम्ही दरवेळी येतो ना तेव्हा हाही येतो. फक्त आता त्या बंदरावर जाऊक भेटला नाही. मासे ते असतात पण आता लय ट्रॉफिक होता म्हणून आम्ही गेलो नाही, हेच उतरलो. आणि आता हे कायाकिंग, बोटिंग हे पण आहे इकडे चालू केलेलं. म्हणजे तुम्ही इला असं तुमका फिरू बिरू का बोटिंग हत, कायाकिंग हत. हे बघा बोटी बिटी झालेले आहे. लोक कायाकिंग करतात. तर म्हणजे सिलिंग का आम्ही फिरून इलो आणि हाय बोटिंग वगैरे आहेत. दीपाली म्हणता बोटिंग का नेते तुमका, बोटिंग फिरवते. तर चला म्हणजे जाऊया आपण बोटिंग फिरूया. ते आता वाजल्यात 7 वाजल्यात आणि आम्ही आता जातो बोटिंग करू. काळोख तर लय झालो तरी पण जातो चला. आणि आमची आता टायटॅनिक निघाली आहे. खरंच एकदम सुंदर वेंगुर्ला. बंदरात तर मजाच येतात आणि यांच्यानी कडेसून नेतं. का वेंगुर्ला फिरवता आणि आम्ही फिरून घेतो. होय तर सासरवाडा माझी ना. जिया हाय.
भावी कसा वाटतं भावे? काय गेम पेक्षा चांगलं वाटतं. कायाकिंग जे हात- कसं ते तापल्या का बोलवचा लागता. लावचं लागतं. हय बस. हय बरं मस्त बसू कोजा, शीट पण चांगले आहेत, मस्त बसायचा. तर म्हणजे सर्व फिरून आम्ही आता खाऊन फिरून बिरून सर्व आम्ही इलो आता आणि आमच्या क्षितिज होमस्टे का इलो.